ऍक्च्युली आधी पीसीओडीचा इश्यू होता मला. सो त्यासाठी मी योग प्रॅक्टिस स्टार्ट केली होती. म्हणजे वाटायचं नको हे बास मला आता असं वाटत होतं. तुझ्या तुझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यापासून जो पॉझिटिव्ह चेंज आहे, फार पॉझिटिव्ह चेंज आहे. मी वेट पण चांगलं आहे त्यामुळे बेबीचं. ऍक्च्युली मी सगळ्यांना सजेस्ट करते की बाबा तुम्ही योगा स्टार्ट करा. So we have started our journey from second trimester, right? And just we are in the phase just counting the days when baby will come in our hand, right? So uh, yes, let me know what you have experienced during this yoga journey, why you have started, and how effectively it works, right? Physically, mentally. ऍक्च्युली योगा स्टार्ट झाल्यापासून मेंटली आणि फिजिकली फार स्ट्रॉंग फील होतं मला. आधी म्हणजे फर्स्ट सेकंड ट्रायमेस्टर मी फार वीक झाले होते, मेंटली तर खूप झाले होते. पण हे योगा स्टार्ट झाल्यापासून मेंटली खूप स्ट्रॉंग झाली की हा मी नॅचरली डिलिव्हरी करू शकते यासाठी मी मेंटली प्रिपेअर झाले. बघू आता काय होतं. पण आणि फिजिकली पण मी फार दमायचे, लगेच दमायचे, मी झोपायचे. पण आता नाही, आता मी फार ऍक्टिव्ह असते सगळ्या गोष्टीत. त्यामुळे हा फार मोठा चेंज आहे माझ्यासाठी. ओके. आणि ही जर्नी एक्सेप्टन्स म्हणा, खूप सारे म्हणजे नव्याने येतात बरेच आपल्याला चॅलेंजेस, राईट? फिजिकली मेंटली तर चेंज होतच असतो, हार्मोन्स इनबॅलन्स होतात. मग त्याला डील करायला तुला कसं वाटतं की फक्त योग प्रॅक्टिस नाही तर लाईफस्टाईल, बाकी ज्या टिप्स आपण सांगितल्या, इव्हन वी टॉक अबाउट गर्भसंस्कार अँड ऑल, त्याचा काय फायदा झाला असं तुला वाटतंय? त्याच्यात म्हणजे स्टार्टिंगला मी गर्भसंस्कार नव्हतं वाचलं. ऍक्च्युली तू सजेस्ट केल्यानंतर मी वाचले की म्हणजे काय खायला पाहिजे, काय नको, हे तू डाएट वगैरे सांगायची. त्याचा पण फार इफेक्ट झाला. वेट पण चांगलं आहे त्यामुळे बेबीचं. त्यामुळं म्हणजे खूप खूप चेंजेस झाले. म्हणजे माझ्या स्वतःकडं मी बघायच्या आधीची मी आणि आत्ताची योग प्रॅक्टिस तुझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यापासून जो पॉझिटिव्ह चेंज आहे, फार पॉझिटिव्ह चेंज आहे. मी सगळ्यांना सजेस्ट करते की बाबा तुम्ही योगा स्टार्ट करा. की जे प्रेग्नेंट त्यांना पण मी खूप जणांना सांगितले की तुम्ही स्टार्ट करा योगा. की माझ्यात पॉझिटिव्ह चेंजेस फार झालेत त्यासाठी. असं मला वाटतंय की बाबा हा मी खूप पॉझिटिव्ह आहे. आधी नव्हते मी पॉझिटिव्ह. म्हणजे वाटायचं नको हे बास मला आता असं वाटत होतं. पण आता आहे मी पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे. ओके. तर ठीक आहे, हे झालं आपलं ड्युरिंग प्रेग्नन्सी, राईट? की हा वी स्टार्टेड, फिजिकल स्ट्रेंथ आपण गेन केली, राईट? मेंटली जर आपण स्ट्रॉंग केलं, एक्सेप्टन्स जो पाहिजे, एक आई म्हणून पुढे रिस्पॉन्सिबिलिटी येणार आहे. कारण जेव्हा आत बाळ असतं तेव्हा वेगळं असतं आणि तिथून नंतर जेव्हा येतं तेव्हा वेगळं असतं. म्हणजे आपण जे आधीच्या पिढीमध्ये बघितलं, जो स्ट्रॉंग होता किंवा आपण ऐकतो सुद्धा, पण आता आपल्या ह्याच्यामध्ये खूप चेंजेस होत आहेत. लाईफस्टाईल डिसऑर्डर्स वाढत चालले आहेत, राईट? आणि बिफोर कन्सिव्हिंग पण तू प्रॅक्टिस मध्ये होतेस, बरोबर? आय गेस. हा, तर त्याच्याबद्दल काय, म्हणजे कन्सिव्ह होण्या अगोदर आपण योग प्रॅक्टिस करायचो, काही थोडंसं लाईफस्टाईल डिसऑर्डर होते, मग ते आपण बॅलन्स करून कसं पुढे गेलो आणि नॅचरली कन्सिव्ह होण्यासाठी किंवा तिथून पुढची जर्नी स्टार्ट होण्यासाठी आपण थोडंसं पास्ट मध्ये जाऊयात, त्याचंही बघूयात की म्हणजे कशा पद्धतीने इफेक्ट होत आहे. ऍक्च्युली आधी पीसीओडीचा इश्यू होता आणि त्यानंतर कन्सिव्ह साठी पण फार प्रॉब्लेम येत होते की वेट जास्त होतं माझं, अबव 65 होतं वेट. सो हाईट नुसार ते आपल्याला कमी, म्हणजे योगा स्टार्ट झाल्यापासून माझं वेट पण फार कमी झालं, पीसीओडीचा इश्यू कमी झाला आणि मग त्यानंतर मग कन्सिव्ह व्हायला इझिली कन्सिव्ह झालं लगेच. त्यामुळे सो थोडीफार डिस्कंटिन्युटी होती माझी, ती माझी चूक होती. पण नाही, जेव्हा कंटिन्यू मी करायला लागले ना तेव्हा फार इफेक्ट झाला मला. सो हे एक आपल्याकडे ट्रू एक्झाम्पल आहे आणि प्रियांका एक आपल्याकडे एक इन्स्पिरेशन आहे की ती करू शकते. म्हणजे जर्नी प्रत्येकाची अशी स्टार्ट होते, करू नको किंवा थोडीशी कन्सिस्टन्सी राहत नाही, बट जेव्हा आपल्याला खरंच मनापासून रिझल्ट येतात तेव्हा ऑटोमॅटिक त्याची म्हणजे आपल्याला व्हॅल्यू समजते, राईट? सो मी तर नेहमी सर्वांना सांगते, पण कसं होतं आता असं वाटतं की ह्याच प्रोफेशन मध्ये म्हणून त्याचं हे चाललंय, बट मी स्वतःही त्याच फेज मधून आले, राईट? यु नो की मलाही PCOS ची हिस्ट्री होती, हे सगळं झालं. त्याच्यानंतर मग भरपूर सारे हेल्थ इश्यूज गेले. तो कळून चुकलं की आपल्याला याच्याशिवाय म्हणजे जसं अन्न वस्त्र निवार आहे तशी व्यायाम ही एक चौथी गरज आहे. तर व्यायामाबरोबर जेव्हा आपण योग प्रॅक्टिस मध्ये ऍक्च्युली थोडा वेळ लागतो कनेक्टिव्हिटी बिल्ड व्हायला, पण एकदा जर तो तुम्हाला धागा सापडला तर तुम्ही लास्ट ब्रेथ पर्यंत तो सोडणार नाही.
राईट. तर आपली इच्छा आहे की जसं हर घर तिरंगा तसा हर घर पर्यंत योग जावा, प्रत्येक स्त्री असू दे, मुलं असू देत, कारण आता तो स्ट्रॉंग आहे, होणारं बाळ पण तेवढं स्ट्रॉंग होईल, राईट. एक पुढची पिढी चांगली जन्माला येईल आतापासून. कारण गर्भसंस्कार खूप डीप आहे. आतापर्यंत कितीतरी आपल्याकडे ट्रू इव्हिडंट आहेत विथ सायंटिफिक रिसर्च की त्याचा किती इफेक्ट होतो, राईट. ओव्हरऑल डेव्हलपमेंट असेल, ब्रेन डेव्हलपमेंट असेल, तर मग त्या बाळावरती म्हणजे आतमध्ये असतानाच, गर्भामध्ये असताना संस्कार घडत असतात. मग ते आतापासून घडले तर म्हणजे हे शक्य कमाल आहे पुढे जाऊन तशी पिढी सुंदर होणार आहे. तर आपलं पुढचं काम थोडंसं हलकं होतं, बिकॉज आय हॅव एक्सपिरियन्स विथ माय चाइल्ड एज वेल की कितीतरी इफेक्टिव्हली गोष्टी चेंज होतात. सो इट्स गुड की कुठेतरी स्टार्ट होते, पॉझिटिव्हिटी वाढते आणि सर्वांपर्यंत हे पोहोचवते.